सिटीजमध्ये अनफॉर्च्युनेटली ते प्रॉब्लेम झालेला आहे. तरी काही सोसायटीज आय सी नाव वर्षातून ॲटलिस्ट 5-6 प्रोग्राम करणं, का काही कारणामुळे भेटणं, का 15 ऑगस्ट 26 जानेवारीला एकत्र फंक्शन्स करणं. पीपल आर मेकिंग एफर्ट इन देअर ओन वे, पण आपल्याकडे असा ऑर्गनाइज सिस्टम नाही वेअर वी कॅन गेट पीपल इन्व्हॉल्ड. नमस्कार, ज्ञान वार्तामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा आपला पॉडकास्ट मागच्या पॉडकास्टचा भाग 2 आहे. तुम्ही जो भाग पहिला बघितला नसेल तर त्याचं लिंक खालच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहिलेलं आहे. तर मग वृद्धत्व आणि एकटेपणा या विषयाबद्दल सिनियर सायकियाट्रिस्ट डॉक्टर प्रसन्ना तेंडुलकर यांच्याशी आपल्या पॉडकास्टच्या भाग 2मध्ये गप्पा कंटिन्यू करूया. नमस्कार सर, आमच्या पॉडकास्टमध्ये तुमचं स्वागत आहे. थँक्यू. आता समजा ते एकटे राहत असतील आणि त्यांना हे सांगायला कोण नाही आहे, तर ते मोटिवेशन ती लोक कसे फाइंड करतील? तेच मी तुम्हाला सांगितलं ना की आपण सिनियर सिटीजन्सना सुद्धा जसं लहान मुलांना आपण रोड क्रॉस करायला शिकवतो की नाही, की बाबा लेफ्टला बघ, मग राईटला बघ, मग तू म्हणजे वी टेल देम, म्हणजे वी डोंट वॉन्ट आवर चिल्ड्रन टू क्रॉस द रोड्स अलोन, पण ते समटाईम्स दे हॅव टू, मग त्यांना करावं लागतं. तेव्हा आपण त्यांना इन्स्ट्रक्शन्स देतो की रोड बघूनच क्रॉस करा, लाईट बघून क्रॉस करा, झेब्रा क्रॉसिंगकडे करा. तसंच आपल्याला सिनियर सिटीजन्सना पण इन्स्ट्रक्शन्स द्यावे लागतात. सिनियर सिटीजन्सना पण आपल्याला कन्व्हिन्स करावं लागतं टू क्रिएट अ सपोर्ट स्ट्रक्चर फॉर देम. आणि आपण ते केलं म्हणजे इफ ॲज आय सेड बाय अर्ली एज इफ वी स्टार्ट ट्रेनिंग देम देन दे डू क्रिएट. बरेच लोक गेट आउट ऑफ ट्रबल बिकॉज ऑफ दिस सपोर्ट स्ट्रक्चर्स. स्वतःहून ते एनिवे दे कॅनॉट गेट आउट ऑफ ट्रबल. तर ते सपोर्ट स्ट्रक्चर्स नेबर्स असतात, फ्रेंड्स असतात, ॲडॉप्टेड असतात, ऑर्गनायझेशन्स असतात. येस, दे डू हेल्प. मेंटल इलनेसचे जे इश्यूज आहेत त्याच्या बाबतीत यंग लोक थोडी अवेअर आहेत आणि ॲक्टिव्ह पण आहे. म्हणजे ते लोक जातात डॉक्टरकडे स्वतःहून त्याचा मार्ग शोधतात. पण आत्ता राईट नाव आत्ता जी जनरेशन आहे सिनियर सिटीजनची, ते थोडे एवढे ओपन नाही आहे त्या गोष्टीबद्दल. इवन दो समजा त्यांची कोण असतील, त्यांची मुलं फॉरेनला असतील, कपल्स असतील, एकटे राहत असतील, ते लोक इतके पटकन डॉक्टरकडे यायला बघत नाहीत. हां, जी लोक इथे आहेत रिलेटिव्स, त्यांचे आणखीन कोण असतील, त्या लोकांनी ह्या लोकांना कसं हेल्प करावं? आपल्याकडे कम्युनिटी आउटरीच प्रोग्राम्स तशा कमी आहेत सिटीजमध्ये. बट इफ यू लुक ॲट टायर 2 सिटीज का टायर 3 सिटीज का इवन रुरल सेंटर्स, त्याच्यामध्ये कम्युनिटी सेंटर्स खूप इम्पॉर्टंट आहेत. म्हणजे संस्था आपण जसं म्हणतो. अच्छा. म्हणजे दिवाळी का दसरा का ते मेळावा आणि आपल्या गावात जसं असतं ना, काय असतं ते मेळा असतो, जत्रा असते. तर इफ यू सी रुरल सेटअपमध्ये बिकॉज ऑफ कम्युनिटी इन्व्हॉल्वमेंट इट इज इझी टू इन्व्हॉल्व पीपल, म्हणजे इवन इन सम ॲक्टिव्हिटी, कॉमन ॲक्टिव्हिटी. सिटीजमध्ये अनफॉर्च्युनेटली ते प्रॉब्लेम झालेला आहे. तरी काही सोसायटीज आय सी नाव दे मेक एन अटेम्प्ट की वर्षातून ॲटलिस्ट 5-6 प्रोग्राम करणं, का काही कारणामुळे भेटणं, का 15 ऑगस्ट 26 जानेवारीला एकत्र फंक्शन्स करणं. सो पीपल आर मेकिंग एफर्ट इन देअर ओन वे, पण आपल्याकडे असा ऑर्गनाइज सिस्टम नाही आहे वेअर वी कॅन गेट पीपल इन्व्हॉल्ड. म्हणजे इफ समवन गेट्स आयसोलेटेड इट बिकम्स व्हेरी डिफिकल्ट टू गेट हिम बॅक इन टू सोसायटी. आणि त्याच्यासाठी मी ते जे म्हणतो आहे की व्हेरी अर्ली वी हॅव टू स्टार्ट. You can't start planning for your life at 75, 76. You have to start planning at 60-65 पर्यंत तुमचं सोशल सर्कल, तुमचं कम्युनिटी सेंटर्स, तुमचे ॲक्टिव्हिटीज, तुमचे इंटेलेक्च्युअल ॲक्टिव्हिटीज, तुमचे क्रायसिस मॅनेजर्स, हे सगळे तुमचे तयार झाले पाहिजेत. अँड दिस इज द प्रिव्हेंटिव्ह ॲस्पेक्ट दॅट वी ऑल शुड वर्क ऑन. By the time you are asking for help at 76, 77, when you are already isolated, it is too late. तेव्हा तुम्ही फक्त क्रायसिस मॅनेज करताय. वी कॅन्ट क्रिएट सिस्टम्स ॲट दॅट एज. तर आपण हे खूप लवकर सुरू केलं पाहिजे. आता समजा कोणी नाही सुरू केलं, त्याचं ते स्टेज गेलं, संपलं नाव. आता तो
व्यक्ती ॲक्च्युली प्रॉब्लेममध्ये आहे, 70+ फॉर एक्झाम्पल, ऑलरेडी प्रॉब्लेम झाला आहे आणि प्रॉब्लेम खूप वेळानंतर तुमच्याकडे आला, लाईक त्यांनी यायचं होतं मे बी 1-2 वर्ष आधी, पण आले तुमच्याकडे 1-2 वर्षानंतर. मग हे जे सिव्हिअर केसेस आहेत, त्या सिव्हिअर केसेसना मग ती लोक कशी डील करू शकतात आफ्टर गोईंग होम? आता आमच्याकडे लकीली काही ऑर्गनायझेशन्स असतात ज्यांना आम्ही इन्व्हॉल्व करतो इन केअरटेकिंग. आम्ही त्यांना काउन्सिलर्स देतो, आम्ही त्यांना हेल्पर्स देतो ॲट बेसिक मिनिमम कॉस्ट, म्हणजे ॲक्च्युली ॲट नो कॉस्ट. सो असे काही ऑर्गनायझेशन, संस्था आहेत, NGOs आहेत, ज्यांना तुम्ही ड्युरिंग ॲक्टिव्ह फेज इन्व्हॉल्व केलं तर पोस्ट डिस्चार्ज का पोस्ट ट्रीटमेंट त्या गृहस्थाची ट्रीटमेंट आपल्याला इझिली करता येते आणि त्याचे रिटर्न्स पण आपल्याला चांगले मिळतात. म्हणजे तुम्ही म्हणता हे जे डिफिकल्ट कंडिशन्स आहेत ते रिव्हर्स करू शकतो? येस, डेफिनेटली. आणि त्याच्यामध्ये ती जी व्यक्ती आहे जिला ॲक्च्युली प्रॉब्लेम आहे, त्या व्यक्तीने काय कॉन्ट्रीब्यूट केलं पाहिजे तिच्या स्वतःच्या हेल्थसाठी? देर आर सम केसेस, आता सम इलनेसेस तिथे आपण काही करू शकत नाही, लाईक इन एव्हरी मेडिकल, म्हणजे सिव्हिअर डिमेन्शिया, अल्झायमर्स, एंड स्टेज, तिथे फक्त आपल्याला नर्सिंग केअरची गरज असते, कारण क्वालिटी ऑफ लाईफ इज आफ्टर सिव्हिअरिटी ऑफ दॅट इलनेस इज रिअली पुअर. तर आपण त्या केसेसबद्दल नाही बोलत आहे, आपण अशा केसेसबद्दल बोलतो आहे की विथ आर इंटरव्हेन्शन दे कॅन गेट बॅक टू नॉर्मल लाईफस्टाईल. त्या लोकांना सपोर्ट, सोशल सपोर्ट, काउन्सिलिंग सपोर्ट, इकॉनॉमिक सपोर्टसुद्धा इट इज व्हेरी हेल्पफुल आणि इट डेफिनेटली हेल्प्स. इन सम केसेस वी गेट व्हेरी गुड रिझल्ट्स, की ती लोक इन्व्हॉल्व होतात, ती लोक ॲक्टिव्ह होतात, ती लोक दुसऱ्यांना प्रवृत्त करतात मग टू टेक गुड केअर ऑफ देमसेल्फ, दे क्रिएट सपोर्ट स्ट्रक्चर्स. अशी काही लोक मी बघितलेली आहेत, अँड दे हॅव डन वेल. ही जी लोक बरी होतात त्यांचे पुन्हा रिव्हर्स होण्याचे चान्सेस आहेत? लाईक एव्हरीथिंग. सर्दी, म्हणजे? हां, म्हणजे सर्दी तुम्हाला एकदा झाली म्हणून परत होणार नाही असं काही नाही. तसं डिप्रेशन, एन्झायटी एकदा झाली म्हणून परत कधी होणार नाही असं नाही. बट recovered patients are the best defense against these illnesses in the society. They are very sensitive to symptoms, they are very sensitive to the burden, आणि they help a lot in identifying. In fact, आमच्याकडे आता पेशंट्स जे येतात परत, ते स्वतः बरे झाल्यावर दुसरे पेशंट शोधून आणतात, बिकॉज दे नो एक्झॅक्टली व्हॉट इज गोईंग रॉंग. आणि बरेच वेळा दॅट इज हाऊ दे हेल्प देअर कम्युनिटी, बाय अंडरस्टँडिंग द इलनेसेस. एल्डरली लोकांची, वृद्ध लोकांची खूप ग्रुप्स दिसतात आजकाल म्हणजे लास्ट 10-15 इयर्स, 10-15 वर्षापासून. सकाळी लाफ्टर ग्रुप असतो त्यांचा, किंवा आता ते लोक एकमेकांना हेल्प करतात, ऑफकोर्स करतात, पण ती लोक कसं रेकग्नाईज करतील की त्यांच्या, म्हणजे कसं ते त्यांच्यासाठी जे हेल्दी असतात त्यांच्यासाठी काही सिम्पटम्स असे आहेत का की त्यांच्या ग्रुपमध्ये ते ओळखू शकतात की समजा कुठल्या व्यक्तीला प्रॉब्लेम आहे, तर ते कसे कुठल्या गोष्टींमध्ये, बॉडी लँग्वेज आहे का की कुठल्या अशा गोष्टींमध्ये आहे त्याच्यामध्ये ते ओळखू शकतात की समजा 10 जणांचा ग्रुप आहे आणि त्यातला एक व्यक्तीला प्रॉब्लेम आहे, मग हे बाकीचे 9 जणं ओळखू शकतात की त्या 10व्या जणाला एक पर्टिक्युलर प्रॉब्लेम आहे. डेफिनेटली. आता बेसिकली फॉर इमोशनल आणि बिहेवियरल प्रॉब्लेम्स द अंडरलाईंग वर्ड इज चेंज, ड्रास्टिक चेंज. म्हणजे युजली इफ देर इज अ ड्रास्टिक चेंज इन अ पर्सन्स बिहेवियर, का इमोशनल एक्सप्रेशन्स, का द वे ही इज एक्सप्रेसिंग हिज थॉट और इमोशन्स, if there is a change from the earlier pattern, then it points towards some sort of disturbance. म्हणजे a person who is getting irritable, agitated, angry very fast, argumentative, a person who was not like that, म्हणजे असा तो चेंज असेल तर डेफिनेटली इट पॉइंट्स टुवर्ड्स सम सॉर्ट ऑफ डिफिकल्टी. सिमिलरली मी तुम्हाला आधी पण सांगितलं की स्लीप इज अ मेजर इंडिकेटर ऑफ हेल्थ. Someone is complaining of no sleep, poor sleep, excessive sleep, appetite, thirst, and social interactions. When senior citizens मध्ये it becomes very easy to identify that a person is not doing well. तर आणि if there is a group which is dedicated and it is committed to spend some hours in a week together, it is not difficult to identify
इल हेल्थ. इनफॅक्ट यू विल सी दॅट अशा ग्रुपमध्ये हेल्थ केअर इज बेटर टेकन केअर ऑफ. कारण ॲज यू राईटली सेड, समवन विल पॉइंट आउट की दिस इज नॉट राईट अँड दे विल गेट यू हेल्प. तुम्ही म्हणताय की ह्या सगळ्या गोष्टीला आपल्या सोसायटीमध्ये कमी करण्यासाठी आधी तयारी करायची. येस, डेफिनेटली. जसं आपण आपल्या मुलांना जॉबसाठी, कॉलेजसाठी, लग्नासाठी, पॅरेंटहूडसाठी तयार करतो, तसं वी हॅव टू स्टार्ट प्रिपेरिंग आवर सिटिझन्स फॉर रिटायरमेंट अँड ओल्ड एज अँड स्पेशल रिक्वायरमेंट्स ऑफ ओल्ड एज. हा प्रॉब्लेम, जसं मी सांगितलं तुम्हाला, 1/5 ऑफ पॉप्युलेशन इज सिनियर सिटिझन्स नाव इन दिस वर्ल्ड. तर इट इज अ ह्यूज पॉप्युलेशन आणि त्यांचे स्पेशल नीड्स आहेत आणि त्या नीड्सप्रमाणे आपल्याला मॉडिफाय करावं लागणार. म्हणजे ॲडमिनिस्ट्रेटिव्हली, मेडिकली, इंटेलेक्च्युअली, सोशली, इकॉनॉमिकली आपल्याला गोष्टी कराव्या लागणार टू टेक केअर ऑफ दिस ह्यूज पॉप्युलेशन. जी मुलं फॉरेनमध्ये आहेत, वेल ते ऑल द टाईम सारखे येऊ शकत नाहीत बिकॉज ते तिथे जातात कामासाठी वगैरे. ते आपल्या आईवडिलांना लांबून हेल्प करू शकता का? हल्ली आहेत. म्हणजे इनिशियली इट वॉज मोर अबाउट पर्सनल रिलेशनशिप आणि त्यांची राहिलेली लोक का त्यांची मित्रमंडळी का त्यांचे कॉन्टॅक्ट्स. पण आता यू हॅव ऑर्गनायझेशन्स विच डू द बेसिक एमर्जन्सी हेल्थ केअर. म्हणजे मुलं तिथे राहूनसुद्धा आपल्या आईवडिलांची काळजी घेऊ शकतात टू सम एक्सटेंट. नॉट द पर्सनल टच और इमोशनल टच दॅट दे माइट वॉन्ट, बट ॲटलीस्ट द बेसिक नेसेसरी थिंग्स कॅन बी डन. आता आहेत अशा ऑर्गनायझेशन्स. ओके, सो यू सजेस्ट की हे ऑर्गनायझेशन्स येस, वी शूड अप्रोच, वी शूड मेक देम अवेअर. जसं आपण पहिल्यांदा आपल्या हॉस्पिटलमध्ये पेशंट आला तर वी हॅव अ ड्युटी टू मेक देम अवेअर की इन्शुरन्स इज इम्पॉर्टंट. कारण युअर हेल्थ कॉस्ट इज गोईंग अप अँड सिन्स नाव you have touched him in some way, I think we should also impart that knowledge of insurance, which is a duty of every consultant. तसंच सिनियर सिटीजन्स आणि त्यांच्या फॅमिलीना हे नॉलेज देणं गरजेचं आहे. बाकीचे जे सिटीज आहेत ती लोक काय प्रिकॉशन्स घेतात ह्या सगळ्या गोष्टींबद्दल जे आपण घेऊ शकतो? आता काही म्हणजे आता पुण्यामध्ये पण एक ऑर्गनायझेशन आहे, मी त्याचं नाव घेत नाही, पण दे हॅव क्रिएटेड अ स्पेशल फॅसिलिटी, रेसिडेन्शियल फॅसिलिटी. त्याच्यामध्ये काय ते आश्रम का हॉस्टेल नाही आहे, अ प्रॉपर ओन्ड अपार्टमेंट सिस्टम इन अ गेटेड कम्युनिटी विच इज डिझाईन्ड फॉर सिनियर सिटीजन्स लिव्हिंग. म्हणजे त्यांना जी मदत लागते, त्यांना जे सिक्युरिटी लागते, त्यांना जे मेडिकल सपोर्ट लागतो, त्यांना जो ट्रॅव्हल आणि बँकिंगची मदत लागते, या सगळ्या गोष्टी तिथे त्या गेटेड कम्युनिटीमध्ये प्रोव्हाइड केले जातात. with assurance that they will be taken care of in emergencies and appropriate people will be called at appropriate times. आता अशाच काही संस्था आणि अशा काही ऑर्गनायझेशन्स आहेत which is a good start. I think once everybody accepts this की आपलं घर म्हणजे मी जिथे राहिलो तिथेच राहू शकतो आणि तिथून मी जाणार नाही, हे जे आपले कन्सेप्ट सोडून if we allow people to become little flexible, then we can encourage them to take these steps of creating such organizations and infrastructure where they will be taken care of with their independence intact. असं पुण्याला आहे. I have myself seen a facility like that and it is a good facility. आता सध्या ती रिमोट वाटते, सिटीपासून लांब वाटते, पण ॲज दिस नंबर ऑफ फॅसिलिटीज विल गो अप, आय थिंक दे विल बी एक्सेप्टेबल. सर, तुमच्याकडे जे पेशंट येतात ते सगळे वृद्ध आहेत, 70+ तुम्ही म्हणालात, पण खूप वृद्धांचे पार्टनर्स नसतात, म्हणजे आयदर हजबंड किंवा वाईफ पास अवे झालेले आहेत. तर अशा वृद्धांनी, आणि ते रिली एकटे राहतात, तर अशा वृद्धांनी काय करावं? आता बेसिकली काही लोक दे आर फायनान्शियली एबल, फिजिकली ऑल्सो एबल, की ते एकटे राहू शकतात कम्फर्टेबली विथ देअर सपोर्ट स्ट्रक्चर. पण जसं तुम्ही म्हणता काही लोक त्यांना पार्टनर का कंपॅनियनशिप का सोबत म्हणू त्यांना गरज भासते आणि ते आय थिंक जेन्युइन असते. कारण इट इज डिफिकल्ट टू सर्वाईव्ह अलोन. म्हणजे ॲटलिस्ट आपल्याला साथ कोणाची तरी लागते. अशा परिस्थितीत काही लोक प्रपोजल्स घेऊन येतात की
डाऊट म्हणून की कॅन वी रिमॅरी फॉर कम्पॅनियनशिप, का आपण कोहॅबिटेट करू शकतो का. अँड आय ऑलवेज एनकरेज, मी नेहमी एनकरेज करतो. मुलांना नातवंडांना थोडा प्रॉब्लेम असतो इनिशियली, पण ते आम्ही कन्व्हिन्स करतो, कारण ही आता जेन्युइन गरज झालेली आहे. कारण ॲज यू राईटली सेड, बरीच मुलं दुसऱ्या शहरात नाही तर परदेशी असतात. त्यांना तेवढं त्यांचं सोशल रिक्वायरमेंट आपण फुलफिल करू शकत नाही. आणि मोस्ट ऑफ द टाईम म्हणजे जे वॉट एव्हर लाईफ एक्सपेक्टन्सी आहे 5 वर्ष 10 वर्ष, त्या माणसांनी आपल्या पद्धतीने जगावं. त्याच्यात समजा त्याला का तिला पार्टनरची गरज भासत असेल आणि असं लकीली कोण असेल तर व्हाय नॉट. म्हणजे आय ऑलवेज एनकरेज. म्हणजे दिस अ गुड सोल्युशन अकॉर्डिंग टू मी. ही ॲक्च्युली खूपच छान आयडिया आहे. हो, कारण असलं पाहिजे. कारण गरज आहे सोसायटीमध्ये कोहॅबिटेट. म्हणजे आता ऑब्वियसली मी इझिली काय बघितलं आहे की भावंड एकत्र येऊन राहणारी म्हातारपणात मी बघितलं आहे. दिस हॅज बिकम अ नॉर्म नाव. म्हणजे सगळ्यांची मुलं मोठी झालेली आहेत, का पार्टनर नाही आहेत आणि भावंड एकत्र येऊन राहणारी मी स्वतः बघितलेली आहेत. आणि इट बिकम्स व्हेरी इझी टू एक्झिस्ट. अच्छा. हां, म्हणजे इमोशनल सपोर्ट असतो, अंडरस्टँडिंग, इंटेलेक्च्युअल अंडरस्टँडिंग असतं आणि रेसिप्रिकेशन पण असतं इमोशन्सचं बिकॉज ऑफ द लाँग टर्म रिलेशनशिप. आणि दे डू वेल. म्हणजे कोहॅबिटेशन डेफिनेटली इम्प्रूव्ज देअर हेल्थ लाईफस्टाईल, असं मला वाटतं. वर्ल्ड वाईड ही गोष्ट म्हणजे फॉरेन कंट्री म्हणजे US वगैरे लोक करतात, पण आपल्या इथे ही गोष्ट खरंच आलेली आहे का, की आपण असं फक्त नाही, आलेली नाही आहे. म्हणजे डेफिनेटली त्याला बांध खूप आहेत, कल्चरल आहेत, आपले स्वतःचे मेंटल ब्लॉक्स आहेत, मुलांचे आहेत. पण जेव्हा आता जी मुलं आता फॉरेनमध्ये राहतात, ऑब्वियसली दे आर एक्सपोज टू हाऊ आयसोलेटेड दे आर इन दोज कंट्रीज. तर दे डू बिकम लिटल मोर सिम्पथॅटिक. पण भीती असते, सेफ्टीची असते, फायनान्शियल सेफ्टीची असते, सोशल सेफ्टीची असते. ती आपण व्यवस्थित म्हणजे देर आर नाव ऑर्गनायझेशन, देर आर नाव ॲप्स, देर आर ऑर्गनायझेशन्स विच हेल्प यू सेटल डाऊन. अशा गोष्टी जेवढ्या आपण एनकरेज केल्यात तर ते सेफ होत जाणार आणि ते ॲक्सेप्टेबल होत जाणार. पण तुमच्या या पॉडकास्टच्या माध्यमाने तुम्ही प्रपोकेट ॲटलिस्ट हा प्रश्न तरी विचारला पाहिजे. मग लोक विचार तरी करतील. डेफिनेटली. तुमच्या पेशंट्समध्ये कोण आहे का असं? हो, आहे. रिसेंटली आता माझ्याकडे एक 68 year old गृहस्थ आलेला. त्याची बायको बिचारी कॅन्सरनी गेली होती. म्हणजे जवळजवळ 15 वर्ष तो तिची काळजी घेत होता. आणि मुलगा मोठा होऊन आता तो दुसऱ्या शहरात आहे. तर तो डिप्रेशन मुळे माझ्याकडे आला होता. आणि डिप्रेशननंतर बरा झाल्यानंतर हे आमचे डिस्कशन सुरू झाले आणि त्यांनी मला प्रश्न विचारला की माझा एक मित्र मला सजेस्ट करत होता, पण मला लाज वाटते. मग आम्ही एक्सप्लोअर केलं, मी त्याला एनकरेज केलं आणि आता तो सेटल्ड आहे. सो ही इज मॅरिड. त्या मुलाला आणि त्याच्या सुनेला एकदा मी भेटलो. त्यांच्या काही डाऊट्स होते ते क्लॅरिफाय केले. पण नाव फॅमिली इज टुगेदर सपोर्टिंग हिम, विच इज अ गुड एंड. अमेझिंग. म्हणजे आपण हळूहळू बदलतो आहोत. येस, बदलतोय आणि बदलावं लागणार आहे, कारण आपली परिस्थिती तशी बदलत चालली आहे. आधीसारखी जॉईंट फॅमिली सेटअप का कौटुंबिक आपली व्यवस्था तशी राहिलेली नाही आहे. तर आपले सोल्युशन्स पण आपल्याला शोधावे लागतील. तर बेसिकली थोडं ओपन माइंड असणं इम्पॉर्टंट. डेफिनेटली. तुम्हाला प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे तर तुम्हाला नवीन नवीन विचार करावे लागणार आणि ते एक्सेप्ट करावे लागणार. सो सर, तुमच्याशी गप्पा मारून खूप मजा आली. सेम इयर. आपल्याला खूप खूप गोष्टी कळल्या. अँड आय थँक्यू. होप की या माध्यमातून काहीतरी चेंज होईल, काहीतरी बदल येईल, इवन थोडासाही का होईना. डिस्कशन तरी होतील. एक्झॅक्टली. प्रश्न विचारणं इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला थँक्यू व्हेरी मच फॉर कमिंग. धन्यवाद. थँक्यू व्हेरी मच. जर हा विषय तुमच्यासाठी महत्त्वाचा असेल आणि तुम्हाला आमचा पॉडकास्ट आवडला असेल
तर लाईक करा आणि आपल्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर शेअर करा. आम्ही दर आठवड्याला असेच इंटरेस्टिंग विषय घेऊन येऊ, त्यामुळे आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग भेटूया पुढच्या वेळेस. थँक्यू फॉर वॉचिंग. धन्यवाद.